नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला टॉपिकवरून समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला म्हणजे आमच्या भाताची म्हणजे पेरणी चालू झाली, तर त्याचीच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. सकाळ सकाळ उठलो आणि आता मी लेट उठलो. आता सोमला घेऊन जातोय तिकडे आमच्या शेतावर, म्हणजे कुदलून झालेलं आहे सर्व आणि पेरायचं बाकी आहे. तर थोडीशी व्हिडिओ काढायला भेटली तर तुम्हाला दाखवेन. काढायला भेटली तर म्हणजे काढेनच आणि दाखवेन तुम्हाला थोडी थोडी. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे आमचे बाबा पाहू शकता, पाठीमागे एक साना आहे. ह्याला आमच्या इकडे साना बोलतात, भिंतीमध्ये असं. सोम जायचा ना, हाय तरी कर कॅमेऱ्यात. हाय. आणि ह्यात आमचे बाबा बा, इकडे बघा. हाय करा, हाय करा. हात दाखवा. हाय. आता जरा म्हातारे झालेत. धन्यवाद दाखवता. मग पेरणी कधीपासून चालू करता तू? सांगा जरा, कधीपासून चालू करतात? नाही म्हणजे काहीतरी असतील ना त्याला पेर, म्हणजे कुठल्याच दिवशी चालू करायची असं काहीतरी असतात ना. सोमवार गुरुवार. भात आता सोमवार गुरुवार ना, रविवार तर नाही ना पेरत भात. आणि नाचणी रविवारची पेरू शकता. आणि वरी नाही ना पेरू शकत रविवारी, पेरतात. मग आपल्या इकडे मे महिन्यातच चालू केलं ना ते लोकांनी पेरायला एवढं लवकर. आज शेवट 31 तारीख आहे ना रे. उद्या 1 तारीख. आज वेगळी गोष्ट आहे, त्या दिवसापासून सुरुवात केली नाही आपल्या इकडं. आमचा बाकडा ए मैटा माझे एअरफोन हाव दे. चल ना, ह्याच्यात आम्ही चपला ठेवायसाठी जागा आहे साण्याची, दिवा ठेवतात त्याच्यात. चल ए तोंड जादू पारोशे इकडे बघ, तोंड कॅमेरा चालू आहे. वाटत नाही ते तोंड उचलेला आहे तो. जिगू येईल नंतर हे करून. अरे आमचं काल थोबाडा दिसायला लागले ते. नंतर ना आहे आमचा खला इकडं. भरत काही गेला काय माहित.
इकडे नाही टाकत. आत्ताच आला अरे हा काय हा माझी काय केलाय ढोकळा कोपरा टेकलीस का काय तेव्हाच लागतं ती एवढी माती कशी लावतोस सगळ्यांना सगळे बरोबर पाता घेते ना पटापट झोपते तो आधी मध्ये नको ये मी कुठं मी बराबरच आहे पाताळी माझी तीच आहे बरोबर हा बरोबरच आहे चल लवकर जा. सोम्या इकडनं पण घे मधली ती बघ तशीच असते इकडे वरती दगड असेल ना. एकच तरवा आहे ना ग आपला. पाणी वरचं पेरणार वर. भाताचा आहेत ते. नाही नाचली तर आपण हातात पेरणार माहीत नाही. भाताचं एकच ना. यंदा खंडीभर भात होईल आपलं. सौरभला राखणला बसवू इथं. मग हे तुझ्यासारखा नाही सौरभ. केला असता पण कोण ठेवत नाही मला. होय काय आता सांग आता. बघू आयन आणि सौरभला ठेवायची आणि जिग्नेशला म्हणजे भांडणा करा रात्रभर. एकाला खवला म्हणून ठेव एक सरबतला आणि कोंबडीला. बरोबर सांगितलं. या साईडची लेवल झालेली आहे. इकडची बाकी आहे फक्त. तर नांगरलेला अगोदर काल ढेपल्या फोडायला आली. मी इकडे तिकडे इकडे तिकडे सगळीकडे आमचं जी सोमला काय आमच्या कामाची येत नाही. फक्त एवढाच शिव्या देताना येतात ना आणि भांडाभांडी करताना क्रिकेट खेळताना. कदर शिव्या दिल्या. काय कधी दिलेल्या काल पण देत होतास. मी मीटर लावत होतो तेव्हा. आमचा सोमदादा लय भारी काम करतो. सोम जरा तोंड दाखव. हालत बघा म्हणजे. हो तुझी हालत सगळ्यांनी बघितलं प्रत्येक व्हिडिओ मध्ये. आणि हा आमचा फसव्या माणूस चिखलाला नेतं आणि चिखलात नसतात त्या झाडावर. तोंड दाखव रे इकडे तुझा. माझ्यासारखाच आहे. पावडर लावून येत जा दररोज आता. तिकडं आलं वाटतं. तोच तो शिंगा हलतात तो. पांढरा दोन्ही आहेत. एकाची शिंगा हलतात ना वाकडी शिंगा. हिरो आहे. आता बांगडीवाला कुठे गेला. बांगडी हलला ते बहादूर आहे काय तो. कसा करत ए बहादूर कसा करत. अरे बहादूर कसा करत. तू कसा काय शिकलास रे त्याच्याकडून. तुझा दोस्त आहे का. तुझा दोस्त आहे. शिकलास कसा काय त्याचा आवाज. काय मग आमच्या मांजरीचा काढून दाखव रे. अशी आमची मांजर ओरडतच नाही. अशी आमची मांजर ओरडतच नाही. दोन्ही वर आणतात. ए ते का बस दोन्ही वर. हो आमचं तर मग येणार ना आता तो वराट येतो. हे दिसतात ते अर्धे दाणे ते ना. मग इकडच्या ढेपल्या तर फोडलेले आहेत. इकडच्या ढेपल्या फोडलेले आहेत. एवढं नाही बस.
ह्या साईडला लेवल केलेली आहे, तिकडची बाकी. तर मित्रांनो आता आम्ही जातो कुठं जातो रे, इकडे वरती आमच्या बाजूला ते बाबा आहेत, ते काहीतरी रोपं का काहीतरी पेरतायत. त्यांना आमच्या भातातून दिसलं, ते त्यांच्याकडे जातो जरा बघायला. तर मित्र आमचा भात काल नांगरला होता आणि आज त्याच्या ढेपल्या मारून पहिली पेरणी केलं आणि ढेपल्या मारून लेवल केलं. तर मला काय एवढी काय नांगरत होतो त्यावेळी मी नव्हतो इथे, त्यामुळे व्हिडिओ काढायला मला भेटली नाही. म्हणजे आमचा नांगर नव्हता, बाजूवाल्यांचा होता. आमच्याकडे बैल नाही आहेत, एक वासरू आहे, पाडा आणि एक पाडी आहे आणि एक गाय. तर आता इकडे वरती रस्ता पण नाही, इकडून काय रोपं का काहीतरी पेरतात, ते जरा तुम्हाला दाखवता व्हिडिओ मध्ये. आता थांबले असले तर दाखवू तुम्हाला, व्हिडिओ थोडीफार भेटेल काढाय तेवढी. ओ बाबा काय करता, नाही करत आम्ही व्हिडिओ करायला आलेलो. ते पेरणी करतात ना आपल्या इकडं, ते व्हिडिओ तुम्ही इकडं कोण दिसताय आपण बघायला आलो. त्याला गुरा येतात भातात नाही बघितलं, इकडं कोणाचं काय केलं आणि बघितलं तिथनं दिसतं काय रे. बाबांचं दाखवते काय करता पाहिजे रोप कसलं हे आपलं मिरच्या, दुसरा नाही काय बाबांनी रोप पेरायला आणलं नाही, सोडल्यावर नाही ते बिया ह्याच्या म्हणजे काढल्यावर नाही आतमधून तिकडे काढलेले आहेत, कमी पडलं तर ह्यातलं तेच बोलतोय. मला वाटलं असं डायरेक्ट आहे बोलून ठेवलं नाही बाबांनी, होतं तेवढं पेरतो. म्हणजे जेवढा कुदलता तेवढा पहिला पेरत घेता, पेरतो जेवढाच परत कुदलता. इकडं कोणी कोपच्यात केला नाही एकदम बघरे. इथनं आपला दिसतं काय हे बोलतात मापदे बाबा. इकडे झाला काय पेरून, एवढी तुम्हाला कुपन घालायला लागेल मोठी त्या बांधावर. ह्या साईडून हाय कुपन, तिकडे पण मारायला लागेल डांबर. एवढं जमा करून ठेवलं होतं डांबर. नाही ते फुटार सर्व कधी पेटवलं आमचे बाबा.
8 दिवस तिथं कर्दी तोडीत होता. मग कर्दी किती होता इथं? जंगल होता, जंगल सगळा जंगल होता. बोललो तुम्ही याव इकडे म्हणून जरा जाऊ दे इकडे जरा बघू ते काय पेर. आता काय पैसे भेटतात? हो हा? हो हो अकाउंट खोलायला लागते. हो ह्याच्यावर काकडीची वेल चढवा. हा? ह्याच्यावर आतमध्ये ह्या रोप्यामध्ये काकडी बिकडी काय नाही साईडला काकडी चढवा आलंय मोठी लाल वरती. तर त्याच्यावर चवलं लावायचा. चवलं नको चवले काय होत नाही तिच्या भरला पेरटी हल्ला आंबा आहे म्हणून ठेवलाय. दुधी भोपळा चढवा. आहे दुधी भोपला आहे, काळा भोपला आहे. तर इकडे लावायचा आपण ह्या काजूवर. काजूवर जवळायचं हे. हा त्या मोकळा जागा ठेवला नाही ह्यात कळशी गुजावली करायसाठी. इकडे इथे हे करायचं जरा जरा भाजायचा. तर मित्रांनो आम्ही आता तिकडून आलो. आमचा भात तिकडं आहे. दिसतात काय रे आपल्या भातातली? तर मित्रांनो तो त्या भातामध्ये आम्ही होतो. तिथून इकडं आलो. हो तर मित्रांनो हा आहे रोप्यांची रोप पेरतात बाबा इथं. कसलं मिरच्यांचं पाहू शकता बिया. त्या सोलाव्या लागतात ह्याच्यात ना बाबा. लाल बिया. बाबाने सर्व बिया बिया आणून ठेवलं ना आतमध्ये बिया ना. काय नाही हा कसला बिया आहे तो तो त्या पिशवीत काल्या काय रे त्याच्यात? त्याच्यात नाही मिरची भरून ठेवली होती. ह्याच्यात आहे तो हे काय ते पेऱ्या भेटतात ना त्या कसल्या रे झाडाचा तो? हा आष्टाच्या त्या. ह्याचं तोंड बघा आमच्या सोमदादाचा. फॉल पांडलाय एक साईडून. गेलो होतो का आपलं असं? ना गेलो त्या ढेपल्या राहिलेल्या ना फोडायच्या आणि पेरायचा होता भात. काल रविवार होता ना. दुधी भोपला. तर मित्रांनो हा आहे दुधी भोपल्याचा बी. हा काकडी. हा काकडी. तर बाबा नंतर पेरतील. आता आम्ही घरात जातो. तुम्हाला फक्त दाखवायला आणलो इथे. ह्या गुंजावलीचा. हा गुंजावलीचा आहे. हा गुंजावली. कुठं आणलं कुठं मंडणगडचे? नाही ठेवलेलं ते पहिला आणलेलं असेल ना कुठं तरी तुम्ही? हे आणलेलं ते ठेवलेलं काढून बिया. हे गुंजावले कुठली ते सांडलेत आतमध्ये. फुलां काय ह्याच्यात पण काहीतरी आहे. कारला. कारला. कारल्याचे बिया त्या इथे लावून काय फायद्याच्या नाही. त्या घराजवळ लावायला लागतील. इकडे पण होतात. मी पेरायला लागतील. इकडं होतील पण त्या कधी कलिंगड. या कलिंगडचा आहे. हा मग कलिंगडच्या समजत नाही का या दिसतात ना. दुधी भोपला. हा पण दुधीच भोपला. बघ त्या सुकल्या की अशा होत्यात कलिंगडच्या. काय सोम तू पण ना तेव्हा ती अशी असतं कलिंगड मध्ये अशी जरा टपोरा. सुकली की तशीच होणार ना. यात काय आहे? चवलीचा बी आहे. तर मित्रांनो सगळा बाबाने आणून ठेवलं नाही. आता पेरतील. तो घरी एवढा कुदलला नाही त्यांनी. हा काय भेंड बाजून लावायला. रोप्यांच्या बाजूनच लावायचं मग मस्त दिसतात ते सर्व. ते घेऊन काय करणार? काय काकडी आहे काय? माणूस असेल
बाबांनी अजून काही कुपन घातलं नाही, आता घालतील. हे बघा माकड वरडायला लागलंच वरती, पलनात आहेत वाटते. मित्रांनो वरती पाऊस पण धरलाय, कधी पडेल काय माहित. त्या दिवशी कधी कधी मध्ये मध्ये येते ठेंबालून जाते थोडा थोडा, पाणी शिंतळल्यागत अंगावर, नाही तर येतच नाही पाऊस. मित्रांनो हा पूर्ण जंगल आहे आमच्या इकडं. चला बाबा आम्ही जाता होता कुदला तुम्ही, तर आता जरा पुढं. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असं आता इथे ते बाबा रोपं पेरत होते आणि आमच्या इकडे भात पेरत होते. रोपं म्हणजे तुम्हाला माहीत पडलं असेल, आमच्या इकडे रोपं म्हणजे त्याला आवाड करतात एक, आणि त्याच्यात मिरच्या, भेंडी, दुधी भोपळा, काकडी भरपूर काय असतात त्याच्यात. मी तुम्हाला दाखवीन एक दिवशी व्हिडिओ रुजलं की, म्हणजे मोठं झालं की सर्व ऑगस्टमध्ये व्हिडिओ दाखवीनच. तेव्हा जर गावाला राहिलो तर रोपं म्हणजे कसे असतात ते. आता ते पेरतायत, अजून पूर्ण पेरून नव्हतं झालं त्यांचं, तर आम्ही तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न केला व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आमचा भात काय काल नांगरून दिलेला बाजूवाल्याने, त्याच्यामुळे ढेपल्या मारलं, अगोदर पेरलं आणि ढेपल्या मारलं, लेवल केलं. इथं कवडं सर्व दाणं खाऊन टाकतात. तर मित्रांनो तिथं काय मला एवढं बोलायला भेटलाच नाही, मला पण आलेला कंटाळा, कारण का आज आम्ही दुसऱ्या व्हिडिओचा प्लॅन केलेला बनवायचा, दुसरी व्हिडिओ. तेवढ्या सकाळ सकाळ आई बोलली की एकच तोंडा राहिला आपला भाताचा, त्याच्यामुळं मला जावं लागलं लगेच. मला पण आलेला कंटाळा तिकडे जायला. तर मित्रांनो थोडी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण का नांगरला काल होता. मित्रांनो पाऊस होता, आम्ही आता इकडून घरी जातोय. आमचा भात तिकडं पाठी राहिला एकदम त्या साईडला, सगळीकडे हिरवा गवत. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि कमेंट पण करा. आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची लिंक त्यांना म्हणजेच नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल, म्हणजे व्हिडिओ टाकल्या. तर मित्रांनो एवढी लोक याला काय गाळावं लागलाय तरी काय मस्ती कमी नाही होत त्याची. पेपेरे वाजवतो त्या झाडाला, दाखव रे जरा पेपेरी, एक दाखवूया आपण. कुठं गेल्या रे पेपेऱ्या, ते एकदम काढून दाखवूया. तर निघाली तर मित्रांनो त्याच्यावरची सालचीच निघाली वरची, ते आष्टाचं झाड आहे. ते आम्ही लहानपणी पेपेऱ्या काढायचो, म्हणजे हे वरचे पानात होतात ना रे ह्याच्यानी, तेच. आणि हा वाजत नाही, वाजणार पण नाही, तो मोठा नाही. हे दोघांकडे आहेत मोठे बघा, वाजवत आहेत. चल तू राहू दे, राहू दे आता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सांगितलंच आहे तुम्हाला. तर मित्रांनो अशाच का नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत टाटा बाय बाय. टाटा आणि बाय बाय कोण बोलेल? बाय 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 बाय.